ಬಹಳ ಸಣ್ಣದಾಗಿಂತ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಅಮ್ಮ ನನಗ ಕುಂಡೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ಕುಂಡೆ ಕೊಟ್ಟಿ ಆಕಳ ಕಥೆ ಹೇಳಿದ್ರು, ಅವ್ರು ನಾವು 1.5 ವರ್ಷ ನಿಂತೆ. एनालाइज करके बताती थी तो उसको रामायण और महाभारत के पात्र अपने जीवन में उसको इतनी अच्छे से उसने आत्मसात किया कि उसको हर समय पे उसके दिमाग में वही पात्र घूमते रहते थे. रामायण महाभारत सुनते सुनते से बड़ा हुआ और बड़े होते होते वो सिर्फ कहानी ना रह के उसके लिए एक जीवन का पर्याय बन गई. वो हर स्टेप पे मुझसे पूछता था कि रामायण में तो ऐसा है तो हम अपने लाइफ में कैसे करें, हम इस सिचुएशन से कैसे डील करें, ऐसे सवाल उसके मन में आने लगे. उसको ಇವತ್ತಾಣೆ ನಾನು ಜಾಸ್ತಿ ನಮ್ಮ ಏಜಿಂದ ಹುಡುಗರಿಗೆ ನೋಡ್ತೀನಿ, ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸಿಗೆ ನೋಡ್ತೀನಿ. ಅವ್ರ ಕೈದಲ್ಲಿ ಯಾವಾಗೂ ಬರೀ ಮೊಬೈಲ್ ಇರುತ್ತೆ ಮತ್ತು ಜಾಸ್ತಿ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲೇ ಅವ್ರು ಇನ್ವಾಲ್ವ್ ಇರುತ್ತೆ ಇರ್ತಾರೆ. ಅದರಿಂದ ಅವರಿಗೆ ಅವ್ರದ್ದು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಅಂತ ಅರಿವೇ ಅವ್ರಿಗೆ ಇರೋಂಗಿಲ್ಲ. ಅವ್ರು ನಾವು ಯಾವ್ದೊಳಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟೆಡ್ ಇದ್ದೀವಿ, ನಾವು ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅದ್ರದ್ದು ವಿಚಾರ ಅವ್ರಿಗೆ ಬಟ್ಟೆ ಬರೋಂಗಿಲ್ಲ. ಇದೊಳಗೆ ಪೂರಾ ದಿನ ಹೋಗಿ ಕಳ್ಕೊಂಡು ಬಿಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಇದು ಮಾತಂದರೆ ಏನಂದರೆ ಅವ್ರು ಸ್ವಲ್ಪ ಮೊಬೈಲ್ ಬಿಟ್ಟು ಅವ್ರವ್ರಿಗೆ ಅವ್ರು ಇಂಟ್ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಅವ್ರು ನೋಡ್ಕೋಬೇಕು. ನಾನು ಯಾವ್ದೊಳಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟೆಡ್ ಇದ್ದೀನಿ, ನಾನು ಏನು ಮಾಡಬೇಕು, ಸ್ವಲ್ಪ ಅವ್ರ ಜೊತೆ ಬರೀ ಮೊಬೈಲ್ ಮೊಬೈಲ್ ಸ್ವಲ್ಪ ದೂರ ಬಿಟ್ಟು ಅವ್ರ ಜೊತೆ ಟೈಮ್ ಸ್ಪೆಂಡ್ ಮಾಡಿ, ಅವ್ರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಅವರ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅವ್ರ ಜೊತೆ ಟೈಮ್ ಸ್ಪೆಂಡ್ ಮಾಡಿ, ಸ್ವಲ್ಪ ಅವ್ರ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿ, ಅವ್ರು ಸ್ವಲ್ಪ ಅವ್ರದ್ದು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಏನಾದ್ರೆ ಕ್ರಿಯೇಟ್ ಆದರೆ ಮತ್ತು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದ್ಸಲ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಅವ್ರದ್ದು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಏನದ ನಾನು ಇದೇ ಮಾಡಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಅವಾಗ ಅವ್ರದ್ದೊಂದು ಏಮ್ ಇಟ್ಕೊಂಡು ಅದರ ಹಿಂದೆ ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಅಷ್ಟೇ. ನಮ್ಮ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ತುಂಬಾನೇ ಆಸಕ್ತಿ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಬಹಳಷ್ಟು ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ಕವನಗಳನ್ನು ಬರೆದಿದ್ದಾನೆ. ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಭಾಷೆಯೂ ಸಹ ಹಿಂದಿ ಆಗಿರುವ ಕಾರಣ ನಾನು ಅವರ ಮನೆಗೇನೆ ಬಂದು ಒಂದಷ್ಟು ಮಾತುಗಳನ್ನಾಡಿ ಅವನ ಪರಿಚಯವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ಕವನಗಳು ಎಷ್ಟು ಅಗಾಧ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಬರೆದಿದ್ದಾನೆ ಅದೆಲ್ಲದರ ಪರಿಚಯ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ. ನಾನು ಇಂದು ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿರುವ ಹಿಂದಿ ಪ್ರೇಮಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗ್ತಿದ್ದೇನೆ. ಕುಮಾರ್ ಶ್ರೇಯಸ್ ದೇಶ್ಮುಖ್, ಡಾಕ್ಟರ್ ಜೀವಾನಂದ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಹಾಗೂ ಶ್ರೀಮತಿ ಅರುಂಧತಿ ದೇಶ್ಮುಖ್ ರವರ ಏಕೈಕ ಸುಪುತ್ರ. ತನ್ನ ಪ್ರಾಥಮಿಕ ಮತ್ತು ಪ್ರೌಢ ಶಿಕ್ಷಣವನ್ನ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿರುವ ಶರಣಬಸವೇಶ್ವರ ರೆಸಿಡೆನ್ಷಿಯಲ್ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಮುಗಿಸಿದ್ದಾನೆ. ಇಲ್ಲಿ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಗಮನಿಸಬೇಕಾದ ಅಂಶ ಏನೆಂದರೆ 2021-22 ಸಾಲಿನ ಎಸ್ಎಸ್ಎಲ್ಸಿ ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ 5ನೇ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನು ಪಡೆದು ಇಡೀ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಹೆಮ್ಮೆ ತರುವ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾನೆ. ಸದ್ಯ ರಮಾಬಾಯಿ ಜಹಾಗೀರ್ದಾರ್ ಪಿಯು ಕಾಲೇಜಿನಲ್ಲಿ ವ್ಯಾಸಂಗ ಮುಂದುವರಿಸಿದ್ದಾನೆ. ನಮ್ಮ ಜೊತೆ ಶ್ರೇಯಸ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವರು ಇದ್ದಾರೆ. ಅವರ ಒಂದಷ್ಟು ಕವನಗಳು, ಅವರ ಮಾತುಕತೆ, ಜೊತೆಗೆ ಅವರ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮನ ಅನಿಸಿಕೆಗಳು ಎಲ್ಲವೂ ಸಹ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡೋಣ. ನಾನು ಫಸ್ಟ್ ಹಿಂದಿ ಬುಕ್ ಓದಿದ್ದು ರಾಷ್ಟ್ರಕವಿ ರಾಮಧಾರಿ ಸಿಂಧನ್ಕರ್ ಅವರದ್ದು ರಶ್ಮಿರಥಿ ಅಂತ ಕನ್ನಡದ ಮೇಲೆ ಬರೆದಿದ್ದು ಅವ್ರನ್ನು ಅವ್ರದ್ದು ಕನ್ನಡದ ಮೇಲೆ ಬರೆದಿತ್ತು. ಅದು ಭಾಳ ಚಲೋ, ಹಿಂಗೆ ಭಾಳ ಚಲೋ ಅನಿಸುತ್ತೆ ನನ್ನ ಭಾಷೆ ಇರಲಿ ಅಂತ ಇರಲಿ. ಅದಾದ್ಮೇಲೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇರೆ ಬೇರೆ ಬುಕ್ ಓದ್ಬೇಕಂತ ಆಸೆ ಬಂತು. ಆಮೇಲೆ ಮನೋಜ್ ಮುಂದಶೀರ್ ಅವ್ರದ್ದು ಮೇರಿ ಪಿತೃತೆ ಮಸ್ತಾನ ಅಂತ ಒಂದು ಬುಕ್ ಇದೆ, ಅದು ಓದಿ ಆಮೇಲೆ ಮತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ಮೈಥಿಲಿ ಶರಣಗುಪ್ತಿನ ಸಾಕೆ, ಪಂಚವಟಿ, ದ್ವಾಪರ್, ಶ್ಯಾಮ್ ನಾರಾಯಣ್ ಪಾಂಡೆ ಅವ್ರದ್ದು ಹಲ್ದಿಘಾಟಿ, ಮಹಾರಾಣ ಪ್ರತಾಪ್ ಮೇಲೆ ಬರೆದಿದ್ದು, ಜವಹರ್, ಪದ್ಮಿನಿ, ರಾಣಿ ಪದ್ಮಿನಿ ಮೇಲೆ ಬರೆದಿದ್ದು, ಇಂಥವೆಲ್ಲ ಬುಕ್ಸ್ ಓದಿನಿ. वो जब बहुत 1.5 साल का था तभी से उसको कहानियाँ सुनने में बहुत इंटरेस्ट था, ये मुझे पता चला. पहली कहानी जब मैंने सुनाई तब उसे बोलना भी नहीं आता था. फिर मैंने ऐसे कुछ सवाल पूछे तो उसने तोतले तोतले तोतलाते हुए जवाब दिया, तो मुझे पता चला कि उसको कहानियों में बहुत इंटरेस्ट है. तब से मैंने उसको, जब 1.5 साल का था तभी से उसको रामायण और महाभारत की कहानियाँ हमेशा सुनाती थी. बहुत रोता था, बहुत जिद करता था, तो उसको जिद शांत करने के लिए मुझे बस एक ही उपाय सूझा कि उसको कहानियाँ बताना, क्योंकि कहानियाँ वो बहुत ध्यान से सुनता था. तो हर बार जब भी वो रोता था, जब भी कुछ जिद करता था, तो मैं उसको डाइवर्ट करने के लिए कहानियाँ सुनाती थी. तो उसकी जर्नी वहाँ से शुरू हुई. वो तो उसने कविता धीरे धीरे जो है, मैं उसके साथ हिंदी में बात करने लगी, क्योंकि मेरे हस्बैंड बीच में भोपाल में थे तब मैं उसको लेके वहाँ जब जाती थी कर्नाटक से MP में, तो उसको बच्चों के साथ खेलने को जमता नहीं था. तो मैंने उसके साथ हिंदी में बात करना शुरू किया. हिंदी में बात करते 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 मुझे पता ही नहीं चला कि कब वो कन्नड़ा से भी ज़्यादा हिंदी पे माहिर हो गया, हिंदी मेरे से भी ज़्यादा अच्छी उसकी हो गई.
अच्छे बोलता है और कविताओं में लिखता है। जब वो 8th स्टैंडर्ड में था तब मैंने उसकी कविता, तब वो मुझे उसने बताया भी नहीं कि वो कविताएं लिखता है, पर एक बार मैं उसकी ऐसी बुक्स जमा रही थी तब मैंने देखा तो उसने कुछ कुछ कविताएं लिखी थी, बहुत बहुत अच्छी तो नहीं थी पर उसने ट्राई किया था। फिर उस मुझे जब पता चला 10th में था वो, तब मुझे पता चला कि उसने कविताएं लिखी है। तब तक वो एक नोटबुक फुल कविता लिख चुका था। और फिर तब मैंने खुद से उसको पूछा कि तुम लिखते हो क्या, तब उसने बताया। नहीं तो वो सोचता था कि नहीं ये तो कुछ इतना अच्छा नहीं है करके, उसको उतना वो इम्पोर्टेंट नहीं था, बस उसके मन में जो आता था वो लिखता रहता था। और उसने भी, उसकी कविताओं में भी अधिकतर रामायण और महाभारत के पात्र ही ज्यादा हैं। एक उसने राम के ऊपर लिखा कि जब सीता का अपहरण हो जाता है तो राम की व्यथा के बारे में उसने एक कविता लिखी है। एक कर्ण के बारे में लिखा है, किश करती है आगे बढ़ने नहीं देती, पर वो अपनी शक्ति पे ज़्यादा विश्वास करता है कि नहीं हम अपनी नियति खुद अपने शक्ति के बल पे लिखेंगे करके, एक उसके बीच में संवाद लिखा है। एक वाली और सुग्रीव के बारे में, सुग्रीव का राज्य उसके ऊपर लिखा है, वो तो कविता बहुत बड़ी लिखी है उसने। और एक बिटिया के ऊपर लिखा है कि बिटिया को हर चीज़ से उसने कंपेयर किया है, बिटिया पानी की तरह अल्हड़ है और बादलों की तरह है, अग्नि की तरह है और शक्ति की तरह है, भूमि की तरह उसमें सहनशीलता है, ऐसे हर नेचर में जो जो भी चीज़ें हैं हर चीज़ से उसको कंपेयर करके बिटिया को उसने जो है वर्णन किया है उस कविता में। ऐसे कई कविताएं लिखी है उसने। ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಮೊದಲ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ವರ್ಷದಿಂದ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ, ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಭೋಪಾಲಿಂದ ಅವ್ರು ಜಬ್ಬಪುರ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೆ, ನಮ್ಮ ಭೋಪಾಲ್ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋ ಟೈಮಿಗೆ ನಾ ಮತ್ತು ನಮ್ಮಮ್ಮ ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಸುಟ್ಟಾಗಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಿದ್ವಿ. ಈಗ ಅವ ಎರಡೂ ಈ ಕಡೆ ಎಜುಕೇಷನ್ನೊಳಗೂ ಅಷ್ಟೇ ಇಂಟ್ರೆಸ್ಟೆಡ್ ಇದ್ದಾನೆ, ತನ್ನ ಸ್ಕೂಲ್ ತನ್ನ ಅಭ್ಯಾಸದೊಳಗಾಗಿ ಇದು ಎಕ್ಸ್ಟ್ರಾ ಕರಿಕ್ಯುಲರ್ ಆ್ಯಕ್ಟಿವಿಟೀಸ್ದೊಳಗೆ ಇದು ಮಾಡಿದ್ದು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ಯಾಕೆ ಯಾವಾಗ ಹಳೆ ಬುಕ್ ನೋಡಿ ಕವಿತಾ ಬರೆದ ನಮ್ಗೆ ಅದಕ್ಕೆ ಗೊತ್ತಾಗಿತ್ತು. ಅದು ಎಸ್ಪೆಷಲಿ ಇವತ್ತು ನಾಳೆ ಹುಡುಗರು ಅಂತಂದ್ರೆ ಬೇರೆ ಯಾವುದೋ ಎಲ್ಲದ್ರಾಗ ಎಂಗೇಜ್ ಇಟ್ಕೋತಾರೆ, ಆಟ ಕಡಿಮೆ, ಮೊಬೈಲು, ಯಾವುದು ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮ್ಸು ಅಂಥವು ಇತ್ತದ್ರ. ಬಟ್ ಇದ್ರಾಗ ಇವ ಮೋಸ್ಟ್ಲಿ ಅದು ಮನೆಯೊಳಗೆ ಸಣ್ಣ ಇದ್ದಾಗ ನಡೆದು ಮೈಥಾಲಜಿಕಲ್ ಅನ್ನೋದು ತಪ್ಪು, ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಮ್ಮ ಹಿಸ್ಟಾರಿಕಲ್ ಕಥೆಗಳು ಅವು ಹೇಳಿದ್ರಿಂದ ಅದರೊಳಗೆ ಅವನಿಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಬಂದು ಒಂದು ಅಪ್ರಿಸಿಯೇಷನ್ ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಈಗಿನ ಕಾಲದ ಹುಡುಗಾಗಿನ ನಮ್ಮದು ಓಲ್ಡ್ ನಮ್ಮ ಕಲ್ಚರ್ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿ ಅದರೊಳಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇತ್ತು, ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಬರೀತಾನಂತಂದ್ರೆ ಅದೊಂದು ಹೆಮ್ಮೆ ವಿಚಾರ ಅದ. ರಾಮ್ ಕಿ ವ್ಯಥಾ, ಜಬ್ ಸೀತಾ ಕಾ ಅಪಹರಣ ಹುವಾ ರಹತಾ ಹೈ ತಬ್ ರಾಮ್ ಕಾ ದುಃಖ ಉಸ್ಕಿ ವ್ಯಥಾ ಉಸ್ಕೆ ಭಾವ ಕ್ಯಾ ಥೆ ಉಸ್ ಪೆ ಲಿಖಿ ಹೈ. ಜೈಸೆ ರಾಮ್ ಕಹತಾ ಹೈ ಸುಧಾ ಸಮ ಕ್ಯಾ ಅಬ್ ಶೇಷ ಬಚಾ ಹೈ ಆಜ್ ತತ್ವ ಪ್ರಕೃತಿ ಮೇ ಸ್ವರ್ಣಿಮ್ ಸ್ವರ್ಣ ಖಚಿತ ಜಗ್ ಕಿಂತು ಕೇವಲ ಮನ್ ಕಿ ಸ್ಮೃತಿ ಮೇ. वो कहता है कि आज प्रकृति में ऐसे देखने जैसा प्रकृति की कुछ सुंदरता बची नहीं है बिल्कुल भी, तुम्हारे जाने के बाद से सब सूना पड़ गया. वो अपनी सीता को पुकारते हुए कहता है, हे सीते हे प्राण प्रिय तू कहाँ छिपी इस जग में, जा बैठी तू देव लोक में या नरक के मग में. वो पूछता है सीता से कि कहाँ चली गई हो तुम, मुझसे दूर कहाँ चली गई, या देवलोक में बैठी हो या फिर नरक में जाके छुप बैठी हो, कहाँ मैं तुम्हें कहाँ कहाँ ढूंढू, ऐसे पूछता है उसको. बोल छिपी है तू अंबर में या अवनी के तल में, बोल हिमालय के आंगन में या सागर के जल में. वो उसको मतलब सीता के भाव ही सता रहे थे और उसको वो ऐसा चाहता था कि जहाँ कहीं पे वो बस सीता मिल जाए. मैंने कई कविताएं लिखी है, जैसे राम की व्यथा लिखी है. जब सीता का अपहरण हो जाता है तब राम को कैसे, मतलब राम को बहुत दुख होता है, सीता की बहुत याद आती है, तो उस समय उसके भाव कैसे थे उस पर लिखी है. और कर्ण के जो दो पहलू हैं, नियति और दुर्गा रूपी शक्ति, उन दोनों के बीच में. अब कर्ण को नियति ने हमेशा छला है, जीवन के हर मोड़ पर उसने कभी कर्ण का साथ नहीं दिया. वो पैदा तो राजवंश में हुआ था लेकिन उसका पलना सूत वंश में हुआ. फिर ना उसको जब उसका शक्ति प्रदर्शन होना था तब उसको ऐसा बोला गया कि राज्य चाहिए, तो तब भी एक सूत पुत्र को बहुत ही हीन भाव से देखा गया. फिर भी उसने कभी हार नहीं मानी और उसने बोला कि शक्ति नर की पहचान है और नर का यश समर से ही बढ़ता है, युद्ध से ही बढ़ता है, इसलिए एक नर अपनी शक्ति से अपनी नियति को भी बदल सकता है. तो इस तरह से नियति अपने शक्ति रूपी दुर्गा से कहती है कि कर्ण ने कभी नहीं मेरी बात नहीं सुनी, तो ऐसा क्या कारण हो सकता है, उस पर दुर्गा क्या बोलती है, उस पर लिखे हैं. फिर जब रामायण के समय में जब हनुमान सीता के पास आता है और बोलता, अशोक वाटिका में आता है और बोलता है कि आप मेरे साथ चलिए अभी ये सब खत्म करते हैं, तब वो बोलती है कि
कि रावण ने मुझे अपने पति के घर के चौखट से उठाया, तो मेरा पति जब मुझे लेने आएगा तब मैं वापस आऊँगी। तब वहाँ पर उसके प्राण से भी ज़्यादा उसका सम्मान, उसकी प्रतिष्ठा उसको ज़्यादा प्रिय थी, इसलिए वो आने से मना करती है। वो कैसे उत्तर देती है हनुमान को, उस पर लिखी है, ऐसे बहुत सारी लिखी है। ನೋಡಿದ್ರಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರೇ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಅಂತಂದ್ರೆ ಅದಕ್ಕೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಉದಾಹರಣೆನೆ ಶ್ರೇಯಸ್ ದೇಶಮುಖ್. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಒಂದು ಭಾಷೆಯಲ್ಲಿ, ಈಗಿನ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ, ಈಗಿನ ಒಂದು ಲೈಫ್ ಸ್ಟೈಲ್ ಅಲ್ಲಿ ಹಿಂದಿ ಭಾಷೆಗೆ ಎಷ್ಟೊಂದು ಪ್ಯಾಷನೇಟ್ ಆಗಿ ವರ್ಕ್ ಮಾಡೋರು ಅಂತ ಒಂದ್ಸಲ ಆ ಕವನಗಳು ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡ್ರೆ ಬಹಳ ಖುಷಿ ಆಗುತ್ತೆ. ಈ ರೀತಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇನ್ನಷ್ಟು ಬೆಳೆಯಲಿ ಅನ್ನೋದೇ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಸೆಯೂ ಸಹ. ನಮ್ಮ ಸಾಧಕರ ಹಾದಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ನ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿರಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ದಯಮಾಡಿ ಈಗ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ನಿಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆಗಳಿದ್ರೂ ಸಹ ಕಮೆಂಟ್ ಮೂಲಕ ತಿಳಿಸಿ. ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ನೋಡಿದ್ದಕ್ಕೆ ತುಂಬ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹೀಗೆ ಇನ್ನೂ ಅನೇಕ ವಿಡಿಯೋಗಳನ್ನು ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡಲಿದ್ದೇನೆ. ಅಲ್ಲಿವರೆಗೂ ನಮಸ್ಕಾರ.